शिवसेना नाव आणि चिन्ह शिंदे गटाकडे आल्यानंतर विधिमंडळातील शिवसेना कार्यालय शिंदेंच्या ताब्यात गेले, त्यामुळे आता या कार्यालयात असलेले आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरेंचे फोटो हटवण्यात आलेत। त्या जागी आता मुख्यमंत्री शिंदे, आनंद दिघे आणि बाळासाहेबांचे फोटो लावण्यात आलेत। या कार्यालयात आदित्य ठाकरेंसह ठाकरे समर्थक आमदार आज आले नाहीयेत। तर याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांनी। केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्णयानंतर शिवसेना ही मुळात एकनाथ शिंदे यांचीच आहे असं सांगण्यात आलेलं आहे आणि यानंतर शिवसेनेतलं विधान भवनचं जे कार्यालय आहे ते एकनाथ शिंदे यांच्या पोस्टर्स इथे दिसून येत आहेत। बाळासाहेब ठाकरे तसंच आनंद दिघे यांच्याबरोबरच शिवसेनेचा धनुष्यबाण नाव आणि विधिमंडळ कार्यालयानंतर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पोस्टर्स दिसत आहेत। आज कार्यालय देखील करण्यात आलेलं आहे, त्यामध्ये एकनाथ शिंदे हे गटनेते आहेत अशा स्वरूपात म्हटलेलं आहे आणि त्यांचंच कार्यालय फक्त दाखवण्यात आलेलं आहे। अख्ख्या आजपासून अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालंय, त्या अधिवेशनामध्ये शिवसेनेचे जे इतर ठाकरे गट म्हणून त्यांचा उल्लेख होतो, आदित्य ठाकरे असतील, सुनील प्रभू असतील, इतर ते त्यांच्या समर्थनात आमदार आहेत, ते मात्र या कार्यालयात आलेले नाही आहेत। त्यांनी स्वतः इतर ठिकाणी विधिमंडळामध्ये बसण्याचं मान्य केलेलं आहे। आज फक्त एकनाथ शिंदेच्या समर्थनात जे आमदार आहेत 40 आमदार तेच इथे आल्याचं दिसून येत आहे। व्हिडिओ जर्नलिस्ट रवी सर, सागर कुलकर्णी, झी मीडिया, मुंबई। आई भवानीचा गजर म्हणजे जी 24 तास।